रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या सरकारला मे अखेरीस 9 वर्ष पूर्ण झाले। या पार्श्वभूमीवर भाजपा नेतृत्वानं महाजनसंपर्क अभियान सुरू केलाय। वेंगुर्लेत या अभियानाचा प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला। भारत सरकारच्या या महाजनसंपर्क अभियानात समाजातील प्रभावशील व्यक्तींना संपर्क करणे, त्यांना मोदी सरकारच्या 9 वर्षातील महत्त्वाकांक्षी योजना, त्यांची अंमलबजावणी, क्रांतिकारी निर्णय, जगात भारताची कमालीची सुधारलेली प्रतिमा याबाबत अवगत करून मोदींच्या निस्वार्थ राष्ट्रप्रेमी कामाला समर्थन प्राप्त करणं आदी कार्यक्रम घेण्यात येत आहे। महाराष्ट्र प्रदेश भाजपा उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्या समवेत बुधवारी 14 जूनला वेंगुर्ला तालुक्यातील अनेक मान्यवर प्रभावशील व्यक्तींना भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भेट दिली। त्यात जिल्ह्यातील केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत 79वा क्रमांक प्राप्त केलेल्या वसंत दाभोलकर आणि कुटुंबीय, राष्ट्रीय ख्यातीचे चित्रकार अरुण दाभोलकर, जिल्हा परिषदेचे माजी उपमुख्य अधिकारी सुनील रेडकर, रंगकर्मी आणि रोटरीचे प्रमुख पदाधिकारी संजय पुनाळेकर, ज्येष्ठ व्यापारी आणि समाजसेवक मनमोहन दाभोलकर, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रदीप सावंत, पत्रकार भरत सातोसकर यांची भेट घेऊन त्यांनी मोदी सरकारच्या योजनांचं पत्रक देत चर्चा केली। भेट दिलेली मंडळी ही समाजातील प्रतिभावंत मंडळी असून सर्वांनी मोदीजींच्या सक्षम कारकिर्दीची खुलेआम प्रशंसा केली। तसेच समर्थन देण्यासाठी 90 90 90 20 24 या नंबरवर आपल्या मोबाईलवरून मिस कॉल दिला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।